मी आणि नयन आता तलावापर्यंत येऊन पोहोचलो होतो. मी मला आलेले सगळे अनुभव नयनला सांगत होतो. साहजिकच यातील एकाही भूताबद्दल किंवा अमानवी शक्ती किंवा प्राण्यांबद्दल नयनने याआधी कधीच काही ऐकलं नव्हतं. नेपाळमधली भूतं म्हणजे आपण नक्की आहोत तरी कुठे? नयनने आश्चर्याने मला विचारलं. मला तरी वाटतं नेपाळमधल्याच कुठल्या तरी भागात आपण अडकलो आहोत. त्या बाईने सगळा घोळ घालून ठेवला. आपल्याला इथे घेऊन आलीच नसती तर एवढं सगळं घडलंच नसतं. आणि काय तर म्हणे आम्ही तिची मदत करणार होतो. कोणाविरुद्ध? त्या भूतांविरुद्ध, जी नेमकी किती आहेत, कुठे आहेत याचा आपल्याला काहीच पत्ता नाही. बोलता बोलता माझ्या शरीरातून एक वेगळीच कळ पार मस्तकात गेली. ती कळ एवढी भयंकर होती की मी बोलता बोलताच खाली कोसळलो. काय रे, काय झालं? नयनने लगेचच मला काळजीने विचारलं. नाही माहीत, पण काहीतरी वेगळंच होतंय. आताही मला काहीतरी वेगळं जाणवतंय. जणू माझ्या शरीरावरचा माझा ताबाच जात आहे. आपण थोडा वेळ आराम करूयात का? नाही, नको. मला फक्त हात दे. उठायला जरा मदत कर माझी. असं म्हणत मी त्याचा हात पकडून उभा राहिलो. माझं डोकं अजूनही भिरभिरत होतं. डोळ्यांसमोर मध्येच अस्पष्ट दिसू लागायचं. मी थोडा वेळ नयनचा आधार घेऊन तिथेच उभा राहिलो. कदाचित जागरणामुळे हे होत असावं किंवा कदाचित डोक्यातून जास्त रक्त वाहून गेल्यामुळे. मी स्वतःच अंदाज बांधत म्हणालो. तिथे जास्त वेळ थांबणं ठीक नव्हतं. मी माझं डोकं हलकंसं हलवलं. डोळे उघडझाक करून मोठे करून पाहिले. आता व्यवस्थित नॉर्मल वाटू लागलं. टॉर्चच्या उजेडात समोरचं दिसू लागलं होतं. म्हणून आम्ही पुन्हा एकदा रस्त्याच्या दिशेने निघालो. काही अंतर चालून आम्ही पुढे आलो तशी माझ्या कानांवर विशालची हाक ऐकू आली. नयन, अरे मित्रांनो, थांबा. मी कुठे कुठे शोधत होतो तुम्हाला. विशालचा हा आवाज ऐकताच नयन पाठी वळून पाहणार तोच मी नयनचं डोकं पाठून घट्ट पकडलं. मी काय करतोय हे नयनला कळलंच नाही. नयन मला काही बोलणार तोच मीच त्याला बोललो. शांत राहा, अजिबात काही बोलू नकोस. अरे पण असा काय करतोयस? विशाल हाक मारतोय ना आपल्याला. आपण आता तलावाच्या बाजूने आलोय आणि रस्त्याकडे चाललोय. विशालला तर ती भूत रस्त्याच्या पलीकडे घेऊन गेली होती. मग विशाल आपल्या पाठी म्हणजे जिथे तू होतास तिथे कसा असेल? आलाच तर तो आपल्या समोरच्या दिशेने येईल ना. अरे पण आवाज ऐक ना, हा आपला विशालच आहे. तू आपल्या पहिल्या प्रवासातील हा कामारीला विसरलास? परत ते नालेबाची गोष्ट ती देखील विसरलास? घाबरू नकोस. आपण विशालचा आवाज आला म्हणून लगेच इथून पळून जात नाही आहोत. जर तो खरंच विशाल असेल तर तोच येईल आपल्याजवळ. पण तू मात्र काहीच बोलायचं नाहीस. मी नयनला एकीकडे समजावण्याचा प्रयत्न करत होतो, पण माझ्याच मनात प्रश्नांची चलबिचल सुरू होती. अशा वेळी मला काय करावं लागणार होतं? नयन, आपण हळूहळू पुढे चालत जाऊ. तो जर खरंच विशाल असेल तर आपल्या पाठून तोही चालत येईल. आम्ही 2 पावले पुढे जातो न जातो तोच पाठून विशालची पुन्हा एकदा हाक आम्हाला ऐकू आली. अरे नयन, मला एकट्याला सोडून कुठे चाललात तुम्ही? नयनने माझ्याकडे वळून पाहिलं, पण मी त्याच्या डोळ्यांत पाहत माझी मान नकारार्थी हलवली. मी माझ्या मनावर दगड ठेवला होता. आमच्या मित्राला अमानवी शक्ती घेऊन गेल्या होत्या. तो कुठे असेल, कसा असेल हे मला काहीच माहीत नव्हतं. आणि अशात अचानक त्याचाच आवाज कानावर पडणं यापेक्षा दुसरं सुख ते काय होतं? पण मी माझ्या भावनांना आवर घातली होती. अतिउत्साहात मला अजून काही गमवायचं नव्हतं. अजून एक हाक, जर त्यानंतर चौथी हाक ऐकू आली तर मग तो आपलाच मित्र असणार. अरे पण तो रागावणार नाही का? तो इतक्या हाका मारत आहे आणि आपण काहीच बोलत नाही आहोत. त्याला वाटलं की आपण हे भूतच आहोत तर तोही दुसरीकडे निघून जाईल. नयन बरोबर बोलत होता. हा विचार मला का नाही आला की माझंच मन कुठेतरी भरकटत चाललं होतं? तू अगदी बरोबर बोलत आहेस. आपण एक काम करू, दोघेही जोरजोरात देवाचं नामस्मरण करू. म्हणजे जर तो खरंच विशाल असेल तर त्याला पटेल की तो भूत आहे असं समजून आपण त्याला मुद्दामून टाळत आहोत. यावर नयनही सहमत झाला. आम्ही जोरजोरात देवाच्या नावाचा जप करू लागलो. आम्ही 2-4 पावले पुढे गेलो तर यावेळी आम्हाला विशालची तिसरी हाक ऐकू आली.
पण आवाजावरून तो प्रचंड चिडलेला वाटत होता. तुम्ही मुद्दामून असं वागत आहात ना? मग मीच आता इथून लांब जंगलात निघून जातो. मी तुम्हाला परत कधीच सापडणार नाही, लक्षात ठेवा. हे ऐकताच नयन घाबरून माझ्याकडे पाहू लागला. त्याने शेवटी वळून पाठी पाहिलं, पण मी प्रसंगावधान राखून त्याच्या डोळ्यांवर माझा हात ठेवला. नयन, फक्त 1 मिनिट थांब. देवाचा जप चालूच ठेव. आम्ही जवळपास पुढील 1-1.5 मिनिटे तिथेच थांबून राहिलो आणि मग पाठी वळून विशालच्या नावाने जोरजोरात हाका मारू लागलो. पण तिथून कोणताच प्रतिसाद आला नाही. नको हाका मारूस, तो विशाल नव्हताच. विशाल असता तर तो असा नक्कीच वागला नसता. उलट त्याने जवळ येऊन आपल्याला समजून घेतलं असतं. ते नक्कीच राखीय भूत तरी असणार, किंवा 3 घंटा तरी. काय आहे हा प्रकार? ही दोघेही नेपाळमधलीच भूत आहेत. राखीय हा एका निळ्या प्रकाराच्या रूपात असतो आणि हे दोघेही आपल्या जवळच्या माणसांचे हुबेहूब आवाज काढण्यात हुशार असतात. हे नालेबाप्रमाणे लोकांच्या घरची दारही ठोकतात आणि त्यांच्या जवळच्यांचा आवाज काढून त्यांना घराबाहेर बोलावतात. ते आपल्या नावे 3 वेळा हाका मारतात. जर का आपण त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली तर ते एकच वाक्य बोलतात, 3 घंटे. आणि त्या व्यक्तीचा 3 तासाच्या आत मृत्यू होतो. किंवा तिथे जर राखीय भूत असेल तर त्या व्यक्तीला राखीय या भूताचा निळा प्रकाश दिसतो आणि तो प्रकाश पाहून त्यांचा तिथे जागीच मृत्यू होतो. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.